Hello students, welcome to this new lecture of the topic solution of nonlinear equations. In the previous lecture of this topic we seen how to find real root of the given equation by using regular false method, or this method is also called as a false position method. In that example we have taken one transcendental equation. Similarly varieties of examples are solved to find out the root of the equation by using regular false method, in which there is one polynomial equation, then another example there is a logarithmic function, then we seen one example in which there is a involvement of a trigonometric function. That is, varieties of examples are seen. Now in this lecture we are going to see another method to find out real root of the given nonlinear equation. Name of this method is Newton Raphson method. Thus, in this lecture we are going to see how to find out real root of the given equation by using Newton Raphson method. What are the steps to find out root of the given equation by using Newton Raphson method? Okay, that is, in this lecture we are going to see algorithm to solve the given nonlinear equation, or algorithm to find out one of the real root of the given equation by using Newton Raphson method. Okay, let us see Newton Raphson method. Question may be asked as write an algorithm to find real root of the given equation by using Newton Raphson method. Okay, म्हणजे एक एक्झाम्पल, एक नॉनलिनियर इक्वेशन आपल्याला दिलेलं असेल, तर नॉनलिनियर इक्वेशनचे आपल्याला रूट काढायचे आहेत आणि ते नॉनलिनियर इक्वेशनचे रूट काढण्यासाठी न्यूटन रॅप्सन मेथड आपल्याला वापरायचे. न्यूटन रॅप्सन मेथड वापरून जर आपल्याला दिलेल्या नॉनलिनियर इक्वेशनचे रूट काढायचे असतील तर कोणत्या स्टेप फॉलो करायचे आहेत ते आपण पाहूयात. ओके, theoretical question may be asked, that is write an algorithm to find real root of the given equation by using Newton Raphson method. Okay, similarly theoretical पण विचारू शकता. सिमिलरली जेव्हा आपल्याला एक्झाम्पल सोडवायचं आहे तेव्हा हाऊ टू सॉल्व एक्झाम्पल, त्यासाठी अल्गोरिदम म्हणजेच थिओरिटिकल क्वेश्चन माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे एक्झाम्पल सोडवण्यासाठी सुद्धा कोणकोणत्या स्टेप फॉलो करायचे आहेत ते आपल्याला अल्गोरिदम प्रमाणे समजतील. ओके, बघूयात. लेट f of x is equal to 0 be the given non-linear equation. Then to find one of the real root of the given equation by using Newton Raphson method we follow the following steps. Steps काय बघूयात. अल्गोरिथमिक प्रोसेस आहे. स्टेप नंबर 1, find the interval a to b in which the root lies. Okay, step number 1 is similar to that of bisection method, that is similar to that of regular false method. Okay, पाठीमागे मी जेव्हा बायसेक्शन मेथड किंवा रेग्युलर फॉल्स मेथड एक्सप्लेन करत होतो तेव्हा सांगितलं होतं की स्टेप नंबर फर्स्ट हे सगळ्यांसाठी सेम असतील. पर्यंत आपण काय करणार आहे तर इंटरवल a टू b फाइंड आउट करणार आहे की ज्या इंटरवल मध्ये दिलेल्या इक्वेशनचं एक रूट एक्झिस्ट असेल. फॉर दॅट वी हॅव टू चूज रॅन्डमली 2 पॉइंट्स a and b फॉर विच f of a and f of b have the opposite signs. ओके, म्हणजे रॅन्डमली आपण चेकिंग करणार आहे, असे दोन पॉइंट्स मिळवणार की ज्या दोन पॉइंट्सला व्हॅल्यूज ऑफ द फंक्शन्सला अपोजिट साइन्स असतील. ओके, आता पाठीमागच्या मेथडमध्ये आपण सिम्बॉल x0 to x1 पाहिलेला आहे. नाउ इंटेन्सिव्हली या मेथडमध्ये मी सिम्बॉल a to b घेतलेला आहे. ओके, a to b का घेतलेला आहे पुढे आपल्याला एक्सप्लेनेशन मध्ये समजेलच. ठीक आहे, म्हणजे इंटरवल x0 to x1 असू द्या किंवा a to b असू द्या, सिम्बॉल मध्ये आपण अडकायचं नाहीये, सिम्बॉल कोणताही असू द्या. इथं मी इंटरवल x0 to x1 च्या ऐवजी a to b आपण म्हणलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच काय करायचंय, नेहमीप्रमाणे रॅन्डमली चेकिंग करायचंय, असे दोन पॉइंट्स मिळवायचे की ज्या दोन पॉइंट्सला व्हॅल्यूज ऑफ द फंक्शनला म्हणजेच f ऑफ a ला आणि f ऑफ b ला अपोजिट साइन्स असतील. ठीक आहे, इंटरवल काढली. पुढे स्टेप नंबर सेकंड काय बघूयात. स्टेप नंबर सेकंड, टेक इनिशियल अप्रॉक्सिमेशन फॉर द रूट ॲज x इक्वल टू x0. ओके, दिस स्टेप इज इम्पॉर्टंट. टेक इनिशियल अप्रॉक्सिमेशन फॉर द रूट ॲज x इक्वल टू x0. ठीक आहे, न्यूटन रॅप्सन मेथडने आपण दिलेल्या इक्वेशनच्या रूटसाठी अप्रॉक्सिमेशन्स काढत जाणार. पहिला अप्रॉक्सिमेशन, दुसरा अप्रॉक्सिमेशन, तिसरा अप्रॉक्सिमेशन अँड सो ऑन. म्हणजे थोडक्यात न्यूटन रॅप्सन मेथड ही इटरेटिव्ह मेथड आहे आणि आपल्याला माहिती आहे कोणतीही इटरेटिव्ह मेथड असेल तर त्या इटरेटिव्ह मेथडचे इटरेशन स्टार्ट करण्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी इनिशियल अप्रॉक्सिमेशन ॲझ्युम करावं लागतं. ओके, आपण जॅकोबीज मेथडमध्ये पण पाहिलेलं आहे. सिमिलरली गॉस सिडेल
मेथडमध्ये पण पाहिलेलं आहे. या दोन्ही पण इटरेटिव्ह मेथड्स होत्या. इटरेटिव्ह मेथडमध्ये आपल्याला काहीतरी इनिशियल अप्रॉक्सिमेशन घेऊनच ती मेथड इनिशिएट करावी लागते. तसंच न्यूटन रॅप्सन मेथड इनिशिएट करण्यासाठी वी हॅव टू टेक इनिशियल अप्रॉक्सिमेशन फॉर द व्हॅल्यू ऑफ द रूट ॲज अ एक्स इक्वल टू एक्स नॉट. ओके, इथं मला एक्स नॉट हा सिम्बॉल वापरायचा होता, त्याच्यामुळे मी इंटरवलमध्ये एक्स नॉट हा सिम्बॉल घेतलेला नाही. लक्षात येते, म्हणजे एक्स इक्वल टू एक्स नॉट हे इनिशियल अप्रॉक्सिमेशन चूज करा. नाव न्यूटन रॅप्सन मेथडमध्ये इंटरवल नाही काढली तरी सुद्धा चालू शकतं. मात्र इंटरवल का काढायची, तर स्टेप नंबर सेकंड मध्ये काय आपल्याला इनिशियल अप्रॉक्सिमेशन फॉर द व्हॅल्यू ऑफ द रूट आपल्या मनाने आपल्याला घ्यायचे आहे. ओके, समजा एखादं इक्वेशन आपण घेतलेलं आहे एफ ऑफ एक्स इक्वल टू समथिंग. ओके, साईडला लिहितो पहा आम्ही. समजा एफ ऑफ एक्स इक्वल टू समथिंग आहे. ओके, आता या इक्वेशनकडे नुसतं पाहिल्यानंतरच या इक्वेशनचं रूट कोणतं असेल किंवा रूटची इंटरवल काय असेल माहित असेल का? येस, डेफिनेटली इक्वेशनकडे पाहिल्यानंतर रूट काय आहे ते डेफिनेटली माहीत नसणार आहे आपल्याला, कारण द इक्वेशनकडे बघितल्यानंतर लगेच जर रूट आपल्याला माहीत झालं असतं तर या सगळ्या मेथड्स डेव्हलप करण्याची आवश्यकताच नव्हती. ठीक आहे, म्हणजे आपल्याला इक्वेशनकडे बघितल्यानंतर रूट काय आहे माहीत नसतं. द रूट काय आहे माहीत नसेल तर आपण इनिशियल अप्रॉक्सिमेशन फॉर द व्हॅल्यू ऑफ द रूट एक्स नॉट इक्वल टू ॲझ्युम करू शकतोय का? येस, डेफिनेटली ॲझ्युम करू शकणार नाही, कारण रूटच नाही आहे, कुठून स्टार्ट करणार. त्यासाठी काय करतो आपण, तर पहिल्यांदा इंटरवल फाइंड आउट करतो. म्हणजे समजा दिलेलं इक्वेशन हे इन बिटवीन 2 to 3 दिलेल्या इक्वेशनचं रूट आहे. ओके, याचा अर्थ काय झाला, तर दिलेल्या इक्वेशनचे जेवढे काही रूट्स आहेत त्यापैकी एक नक्कीच इन बिटवीन 2 and 3 असेल. म्हणजे 2 आणि 3 या बाउंड्रीज आपण फिक्स केल्या. म्हणजे आपल्याला इथं जे काही इनिशियल अप्रॉक्सिमेशन फॉर द व्हॅल्यू ऑफ द रूट एक्स नॉट चूज करायचं आहे, वी कॅन चूज दॅट इनिशियल अप्रॉक्सिमेशन फॉर द व्हॅल्यू ऑफ द रूट एनी व्हॅल्यू इन बिटवीन 2 and 3. ओके, 2 आणि 3च्या दरम्यानची कोणतीही व्हॅल्यू आपण इनिशियल अप्रॉक्सिमेशन म्हणून कन्सिडर करू शकतो. ठीक आहे, म्हणजे ऑफकोर्स जर इंटरवल डिसाइड नाही केली, समजा दिलेल्या इक्वेशनचं रूट इन बिटवीन 2 and 3 असेल आणि समजा आपण इनिशियल अप्रॉक्सिमेशन फॉर द व्हॅल्यू ऑफ द रूट 5 घेतलं, एक्स नॉट इक्वल टू 5 घेतलं, एक्स नॉट इक्वल टू इनिशियल अप्रॉक्सिमेशन इक्वल टू जर आपण 5 घेतलं आणि जर त्या दिलेल्या इक्वेशनचं रूट हे इन बिटवीन 2 and 3 असेल आणि इनिशियल अप्रॉक्सिमेशन जर तुम्ही एक्स नॉट इक्वल टू 5 घेऊन स्टार्ट केलं तर कितीही इटरेशन्स घेतली तरी आपल्याला रूट मिळेल का? रूट मिळेल का? येस, रूट आहे इन बिटवीन 2 and 3, 2 आणि 3च्या दरम्यानच रूट आहे आणि आपण इनिशियल अप्रॉक्सिमेशन काय घेतलंय, 5 घेतलंय. म्हणजे 5 व्हॅल्यू 2 ते 3च्या दरम्यानची आहे का? डेफिनेटली नाही. म्हणजे इनिशियल अप्रॉक्सिमेशन जर चुकीचं घेतलं तर या मेथडने आपल्याला चुकीचे रिझल्ट मिळू शकतात. यासाठी इनिशियल अप्रॉक्सिमेशन किंवा इनिशियल गेस करेक्ट किंवा प्रॉपर चूज करण्यासाठी म्हणून आपण इंटरवल इन विच द रूट ऑफ द गिवन इक्वेशन एक्झिस्ट काढतोय. लक्षात येतंय, म्हणजे इंटरवल न काढता डायरेक्ट इनिशियल अप्रॉक्सिमेशन चूज करता येईल. मात्र इनिशियल अप्रॉक्सिमेशन जर चुकीचं घेतलं तर आपली मेथड कोलॅप्स होईल. यासाठी इनिशियल अप्रॉक्सिमेशन प्रॉपर येण्यासाठी, इनिशियल अप्रॉक्सिमेशन करेक्ट येण्यासाठी आपण काय करतोय, इंटरवल डिसाइड करतोय. लक्षात येतंय, आता एकदा का इंटरवल डिसाइड झाली 2 ते 3, आता इनिशियल अप्रॉक्सिमेशन काय घ्यायचं, तर 2 ते 3च्या दरम्यानची कोणतीही व्हॅल्यू यू कॅन टेक ॲज अ इनिशियल अप्रॉक्सिमेशन. दॅट इज यू कॅन स्टार्ट बाय टेकिंग इनिशियल अप्रॉक्सिमेशन ॲज अ 2. सिमिलरली यू कॅन स्टार्ट बाय टेकिंग इनिशियल अप्रॉक्सिमेशन ॲज अ 2.1. सिमिलरली वी कॅन स्टार्ट बाय टेकिंग इनिशियल अप्रॉक्सिमेशन ॲज अ 2.05, 2.95, वॉट एव्हर इट मे बी इन बिटवीन 2 and 3. ओके, 2 ते 3च्या दरम्यानची कोणतीही व्हॅल्यू इनिशियल अप्रॉक्सिमेशन म्हणून घेऊ शकता. Generally, we take initial approximation by using bisection method. Generally, इनिशियल अप्रॉक्सिमेशन घेण्यासाठी बायसेक्शन मेथडचा वापर केला तरी चालतोय. म्हणजे 2 आणि 3चा मिड पॉईंट म्हणजेच एक्स नॉट इक्वल टू 2.5 हे इनिशियल अप्रॉक्सिमेशन घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. ठीक आहे, आता इनिशियल अप्रॉक्सिमेशन कसं घ्यायचं हे एक्झाम्पल झाल्यानंतर तुम्हाला समजेल. जेवढं आपण इनिशियल अप्रॉक्सिमेशन क्लोजर टू द व्हॅल्यू ऑफ द रूट घेणार तेवढं आपल्याला दिलेल्या इक्वेशनचं रूट हे कमी नंबर ऑफ स्टेप्स मध्ये मिळणार. ठीक आहे, हाऊ टू डिसाइड इनिशियल अप्रॉक्सिमेशन आपण एक्झाम्पल सोडताना पाहूया. ठीक आहे, स्टेप नंबर सेकंड लक्षात येते काय, टेक इनिशियल अप्रॉक्सिमेशन फॉर द व्हॅल्यू ऑफ द रूट ॲज अ एक्स इक्वल टू एक्स नॉट. दिलेल्या इक्वेशनचं जे काही रूट आहे त्याला इनिशियल अप्रॉक्सिमेशन एक्स इक्वल टू एक्स नॉट ॲझ्युम करा. गेटिंग दिस? ओके, समजतंय? नाउ स्टेप नंबर 3. ओके, स्टेप नंबर 3 काय बघूयात. Find f dash of x. This symbol is for f dash. Okay, इथं वाटलं तुम्ही पुन्हा लिहितो पहा. Find f dash of x by differentiating given equation f of x with respect to x. Okay,
आपल्याकडे दिलेलं इक्वेशन एफ ऑफ एक्स इक्वल टू 0 आहे. त्या इक्वेशनचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स घ्यायचं आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ द फंक्शन एफ ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू एक्स इज डिनोटेड बाय द सिम्बॉल एफ डॅश ऑफ एक्स. ठीक आहे. आता दिलेल्या फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह कसं घ्यायचं दॅट यू नो व्हेरी वेल. ओके. 12th मध्ये आपल्या डेरिव्हेटिव्हचे सगळे रूल्स माहिती आहेत. त्या 12th मध्ये झालेल्या रूल्सचा उपयोग करून दिलेलं इक्वेशन एफ ऑफ एक्सचं आपल्याला डेरिव्हेटिव्ह काढायचं आहे. जर एफ ऑफ एक्स हे जर दिलेलं इक्वेशन असेल डेफिनेटली डेरिव्हेटिव्ह ऑफ द फंक्शन एफ ऑफ एक्स इज डिनोटेड बाय द सिम्बॉल एफ डॅश ऑफ एक्स. ओके, दॅट यू नो व्हेरी वेल. ठीक आहे. दिलेल्या इक्वेशन एफ ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू एक्स डेरिव्हेटिव्ह घेऊन एफ डॅश ऑफ एक्स आपल्याला मिळवायचं आहे. ओके. नाऊ ज्यांचा 12th ला मॅथमॅटिक्स नव्हता त्यांना हाऊ टू टेक डेरिव्हेटिव्ह थोडंसं प्रॉब्लेमॅटिक असेल, त्यांच्यासाठी आपण एक सेपरेट लेक्चर बनवूयात, सेपरेट लेक्चर तयार करूयात की ज्या लेक्चरमध्ये काही ठराविक फंक्शन्स आणि त्या फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह काय आहेत किंवा डेरिव्हेटिव्हचा कन्सेप्ट काय आहे हे आपण एका सेपरेट व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहूया. ठीक आहे. ज्यांचा ए ग्रुप आहे त्यांना डेरिव्हेटिव्ह कसे घ्यायचे दॅट यू नो व्हेरी वेल. बी ग्रुप वाल्या स्टुडंटसाठी आपण एक डेरिव्हेटिव्ह हाऊ टू टेक डेरिव्हेटिव्हसाठी आपण एक सेपरेट व्हिडिओज तयार करूया. ठीक आहे. नेक्स्ट वन म्हणजे दिलेल्या इक्वेशन एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स घ्यायचं आहे म्हणजेच एफ डॅश ऑफ एक्स घ्यायचं आहे. दॅट इज स्टेप नंबर 3. ओके. नाउ नेक्स्ट वन पुढे स्टेप नंबर 5. स्टेप नंबर 4 काय बघूयात. फर्स्ट अप्रॉक्सिमेशन सिम्बॉल असेल x1. फर्स्ट अप्रॉक्सिमेशन x1 फॉर द रूट ऑफ द गिवन इक्वेशन इज गिवन बाय न्यूटन रॅप्सन मेथड ॲज x1 is equal to x0 minus f of x0 divided by f dash of x0. Okay, this is the formula to find out the first approximation for the value of the root. लक्षात येत आहे. ओके, स्क्वेअर केला बघा. स्टेप नंबर 4. what is that? The first approximation for the value of the root symbol x1 is given by Newton Raphson method as yes x1 is equal to x0 minus f of x0 divided by f dash of x0. What is x0 here? Yes, what is x0 here? x0 is a इनिशियल अप्रॉक्सिमेशन की जे आपण आपल्या मनाने चूज करणार आहे. हाऊ टू सिलेक्ट, हाऊ टू चूज इनिशियल अप्रॉक्सिमेशन मगाशी मी सांगितलं. ठीक आहे. म्हणजे पहिल्यांदा इंटरवल डिसाईड करणार, इंटरवल डिसाईड केल्यानंतर इनिशियल अप्रॉक्सिमेशन चूज करणार. इनिशियल अप्रॉक्सिमेशन कसं चूज करायचं हे आपण ॲट द टाइम ऑफ एक्झाम्पल बघूयात. ठीक आहे. इनिशियल अप्रॉक्सिमेशन घेतल्यानंतर लगेच फर्स्ट अप्रॉक्सिमेशन फॉर द व्हॅल्यू ऑफ द रूट इज गिवन बाय x1 इज इक्वल टू x0 मायनस f ऑफ x0 डिवाइडेड बाय f डॅश ऑफ x0. आता बघूयात दिलेले इक्वेशन म्हणजे आपण काय घेतलं साईडला लिहितोय पहा. फोकस ऑन दी स्क्रीन. एफ ऑफ एक्स इक्वल टू काहीतरी इक्वेशन आहे, त्याला समजा मी इक्वेशन नंबर 1 म्हणतो. ठीक आहे. याचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स घेतलंय. सिम्बॉल समजा असेल एफ डॅश ऑफ एक्स इक्वल टू समथिंग काहीतरी आलं, याला समजा मी इक्वेशन नंबर 2 घेतो. ठीक आहे. म्हणजे इक्वेशन नंबर 1 मध्ये आपल्याकडे एफ ऑफ एक्स आहे आणि इक्वेशन नंबर 2 मध्ये आपल्याकडे एफ डॅश ऑफ एक्स आहे. आता फॉर्म्युला काय, x1 इक्वल टू x0 मायनस एफ ऑफ x0 डिवाइडेड बाय f dash of x0. ठीक आहे. व्हॉट इज x0 हियर? इनिशियल अप्रॉक्सिमेशन. ठीक आहे. म्हणजे f ऑफ x मध्ये इक्वेशन नंबर 1 मध्ये whenever there is a x replace that x by x0 then we get the value of f of x0. ठीक आहे. Similarly in equation number 2 whenever there is a x replace that x by x0 hence we get the value of f dash of x0. ठीक आहे. म्हणजे f of x नॉट आणि एफ डॅश ऑफ एक्स नॉट काढण्यासाठी इक्वेशन नंबर 1 मध्ये आणि इक्वेशन नंबर 2 मध्ये एक्स इक्वल टू एक्स नॉट पुटअप करा. व्हॉट इज एक्स नॉट? येस, इनिशियल अप्रॉक्सिमेशन. म्हणजे आपल्या न्यूटन रॅप्सनच्या मेथडच्या कॅल्क्युलेशन मध्ये इनिशियल अप्रॉक्सिमेशन एक्स नॉट हे भाग घेत आहे आणि इनिशियल अप्रॉक्सिमेशन एक्स नॉट हे आपल्याला स्वतःला डिसाईड करायचं आहे, आपण स्वतः ठरवणार आहोत. ठीक आहे. म्हणजे समजा इनिशियल अप्रॉक्सिमेशन घ्यायचं चुकलं तर डेफिनेटली न्यूटन रॅप्सन मेथडने कधीही आपल्याला करेक्ट रूट येणार नाही. दॅट इज सिलेक्शन, प्रॉपर सिलेक्शन ऑफ इनिशियल अप्रॉक्सिमेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट इन द न्यूटन रॅप्सन मेथड. लक्षात आहे. म्हणजेच एफ ऑफ एक्स नॉट मिळालं, एफ डॅश ऑफ एक्स नॉट मिळालं, फॉर्म्युलामध्ये किमती टाकल्या, सिम्प्लिफाय केलं, सिम्प्लिफाय केल्यानंतर आपल्याला काय मिळेल? x1 मिळेल. x1 म्हणजेच द व्हॅल्यू ऑफ फर्स्ट अप्रॉक्सिमेशन फॉर द व्हॅल्यू ऑफ दी रूट. म्हणजे x1 इक्वल टू समथिंग व्हॅल्यू आपल्याला मिळेल. ठीक आहे. रेड पेनने लिहितो पहा आम्ही. नेक्स्ट वन पुढे सेकंड अप्रॉक्सिमेशन फॉर द व्हॅल्यू ऑफ द रूट इज गिवन बाय x2 इज इक्वल टू x1
माइनस एफ ऑफ x1 डिवाइडेड बाय एफ डॅश ऑफ x1. ठीक आहे. सेकंड अप्रॉक्सिमेशन फॉर द व्हॅल्यू ऑफ द रूट इज गिवन बाय x2 इज इक्वल टू x1 माइनस एफ ऑफ x1 डिवाइडेड बाय एफ डॅश ऑफ x1. ठीक आहे. अगोदर आपण x1 ची व्हॅल्यू काढली. x1 म्हणजे काय, फर्स्ट अप्रॉक्सिमेशन फॉर द व्हॅल्यू ऑफ द रूट x1 आपल्याकडे आहे. इक्वेशन नंबर 1 मध्ये whenever there is a x, we replace that x by x1, we get the value of f of x1. Similarly, in the given equation, in the equation number 2, whenever there is a x, we replace that x by x1. By replacing that x by x1, we will get the value of f dash of x1 from equation number 2. ठीक आहे. इक्वेशन नंबर 1 मध्ये x इक्वल टू x1 टाकल्यानंतर f of x1 मिळेल आणि इक्वेशन नंबर 2 मध्ये x इक्वल टू x1 टाकल्यानंतर f डॅश ऑफ x1 मिळेल. ओके. सगळ्या व्हॅल्यू उचलणार, x2 च्या फॉर्म्युल्यामध्ये टाकणार, सिम्प्लिफाय करणार. सिम्प्लिफाय केल्यानंतर वी विल गेट द सेकंड अप्रॉक्सिमेशन फॉर द व्हॅल्यू ऑफ रूट, दॅट इज x2. ठीक आहे. x2 ची व्हॅल्यू आपल्याला मिळेल. लक्षात येत आहे. नाउ व्हॉट इज द चेंज इन द बायसेक्शन मेथड, रेग्युलर फॉल्सी मेथड अँड द न्यूटन रॅप्सन मेथड. ठीक आहे. थोडंसं ऑब्झर्वेशन करूयात. रेग्युलर फॉल्सी मेथड असू द्या किंवा बायसेक्शन मेथड असू द्या, त्याच्यामध्ये पहिलं अप्रॉक्सिमेशन काढल्यानंतर जेव्हा आपण सेकंड अप्रॉक्सिमेशन काढतोय तेव्हा आपण काय करतोय, पुन्हा एकदा नव्याने इंटरवल डिसाइड करतोय. ठीक आहे. म्हणजे x2 x0 टू x1 ही आपली इनिशियल इंटरवल जर असेल, फर्स्ट अप्रॉक्सिमेशन फॉर द व्हॅल्यू ऑफ द रूट समजा x2 असेल, ते बायसेक्शनने काढा किंवा रेग्युलर फॉल्सीने काढा. x2 इक्वल टू समजा बायसेक्शनने काढलं, काय फॉर्म्युला आहे, x0 प्लस x1 डिवाइड बाय 2. त्याच्यानंतर आपण काय करतोय, x2 हे रूट आहे का नाही बघतोय, म्हणजेच f ऑफ x2 काढतोय आणि f ऑफ x2 काढल्यानंतर जर f ऑफ x2 इक्वल टू 0 झालं तर थांबतोय आणि f ऑफ x2 इज नॉट इक्वल टू 0 असेल तर पुन्हा आपण नव्याने नवीन सब इंटरवल डिसाइड करतोय. नवीन सब इंटरवल कशी डिसाइड करायची आपण त्यावेळेस एक्झाम्पलमध्ये बघितलेलं आहे. म्हणजे काय, तर प्रत्येक वेळेस पुढचं इटरेशन घेत असताना आपण पहिल्यांदा नवीन सर्च इंटरवल डिसाइड करतोय. ठीक आहे. म्हणजे एफ ऑफ x2 समजा निगेटिव्ह आला तर जुन्या इंटरवलचा निगेटिव्ह पॉईंट नवीन निगेटिव्ह पॉईंटने आपण रिप्लेस करतोय आणि समजा एफ ऑफ x2 जर पॉझिटिव्ह आला तर जुन्या इंटरवलचा पॉझिटिव्ह पॉईंट नवीन पॉझिटिव्ह पॉईंटने आपण रिप्लेस करत होतो आणि निगेटिव्ह पॉईंटचा जसा आहे तसाच ठेवत होतो. लक्षात आहे. व्हॉट आय हॅव टू से in the bisection method as well as in regular falsy method, whenever we are going to find out the next approximation for the value of the root, at that time we first decide the new sub interval and then we find the next approximation for the value of the root. But in the Newton Raphson method there is not necessary to decide interval each time. ठीक आहे. न्यूटन रॅप्सन मेथडने रूट काढत असताना प्रत्येक इटरेशनच्या वेळेस सब इंटरवल काढण्याची आवश्यकता नाही. दॅट इज द बेसिक चेंज इन बिटवीन फर्स्ट टू मेथड्स, दॅट इज अ बायसेक्शन मेथड, रेग्युलर फॉल्सी मेथड अँड धिस मेथड, दॅट इज अ न्यूटन रॅप्सन मेथड. दिस लक्षात आहे. म्हणजे इंटरवल काढण्याची गरज नाही. पहिल्यांदा आपण इंटरवल काढलेली आहे, पुन्हा इंटरवल काढण्याची आवश्यकता नाही. ठीक आहे. सिमिलरली x2 सेकंड अप्रॉक्सिमेशन झालं, त्याच्यानंतर पुढे third approximation for the value of the root, that is symbol x3 is given by the formula x3 is equal to x2 minus f of x2 divided by f dash of x2. ठीक आहे. आता आपल्याला x2 मिळालेला आहे. whenever there is x, replace that x by x2 in equation number 1, we will get the value of f of x2. Similarly, whenever there is a x, replace that x by x2 in equation number 2, we will get the value of f dash of x2. ठीक आहे. म्हणजे इक्वेशन नंबर 1 वरून आणि इक्वेशन नंबर 2 वरून आपल्याला f of x2 आणि f dash of x2 च्या व्हॅल्यू मिळतील. या व्हॅल्यू उचलायच्या, x3 च्या फॉर्म्युलामध्ये टाकायच्या, सिम्प्लिफिकेशन करायचं. सिम्प्लिफिकेशन केल्यानंतर we will get the third approximation for the value of the root, that is we will get the value of x3. ठीक आहे. कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपल्याला x3 ची व्हॅल्यू मिळेल. लक्षात आहे. तसंच चौथा अप्रॉक्सिमेशन, तसंच पाचवा अप्रॉक्सिमेशन अँड सो ऑन. चौथा अप्रॉक्सिमेशन x4 काढण्याचा फॉर्म्युला काय असेल, येस ऑब्झर्वेशन. जेव्हा आपण फर्स्ट अप्रॉक्सिमेशन काढतोय म्हणजे जेव्हा आपण x1 ची व्हॅल्यू काढतोय तेव्हा काय पहा, मी थोडंसं इंक चेंज करतो पहा. येस, जेव्हा आपण पहिला अप्रॉक्सिमेशन ब्लू पेनने दाखवतोय, जेव्हा पहिला अप्रॉक्सिमेशन x1 काढतोय तेव्हा फॉर्म्युलामध्ये RHS मध्ये सगळीकडे काय आहेत, x0 आहे. जेव्हा आपण दुसरा अप्रॉक्सिमेशन x2 काढतोय तेव्हा फॉर्म्युल्यामध्ये RHS ला सगळीकडे काय आहेत, x1 आहे.
whenever we are going to find out the third approximation for the value of the root, that is x3, at that time we notice that in the RHS of this formula there is a x2 everywhere. ठीक आहे, प्रत्येक ठिकाणी x2 आहे. म्हणजे 1 असताना 0, 2 असताना 1, 3 असताना 2, तसंच 4 असताना करेक्ट काय असेल 3 असेल, 5 असताना 4 असेल, 6 असताना 5 असेल अँड सो ऑन. म्हणजेच समजा मला फोर्थ ॲप्रॉक्सिमेशन काढायचं असेल, सिम्बॉल असणार आहे x4 इज इक्वल टू येस RHSला सगळीकडे 3 असणार आहे. म्हणजे फॉर्म्युला काय तयार होईल x3 मायनस f ऑफ x3 डिवाइडेड बाय f डॅश ऑफ x3. लक्षात येत आहे. तसंच x5 काढण्यासाठी व्हॉट इज फॉर्म्युला x5 इज इक्वल टू येस x4 मायनस f of x4 डिवाइडेड बाय f डॅश ऑफ x4 अँड सो ऑन. अशाच पद्धतीने 5व 6व 7व 8व 9व आपण ॲप्रॉक्सिमेशन काढू शकतो. इन जनरल बघूयात. इन जनरल n+1th approximation for the value of the root. Okay, in general n+1th approximation for the value of the root, symbol xn+1 is given by Newton Raphson method formula as xn+1 is equal to xn minus f of xn divided by f dash of xn. ठीक आहे, xn+1 is equal to xn+1 च्या अगोदरचं अप्रॉक्सिमेशन काय असणार आहे xn असणार आहे. म्हणजे फॉर्म्युला तयार होणार xn+1 is equal to xn minus f of xn divided by f dash of xn. Okay, that is the general Newton Raphson formula to find out n+1th root of the given equation. लक्षात येते. स्टेप नंबर 5. गेटिंग दिस. लक्षात येते का अप्रॉक्सिमेशन कशी काढायची. ओके, स्टेप नंबर 5, स्टेप नंबर लास्ट. येस, काय थांबायचं कुठं म्हणजे x1 x2 x3 x5 x6 x7 x8 असं कुठपर्यंत अप्रॉक्सिमेशन घेत जायचं, ब्रेक कुठं लावायचा, थांबायचं कुठं, हे स्टेप नंबर 5 मध्ये आहे. काय वी कंटिन्यू इन दिस वे अंटिल वी गेट व्हॅल्यूज ऑफ 2 सक्सेसिव्ह अप्रॉक्सिमेशन्स आर सेम करेक्ट अप टू डिझायर्ड ॲक्युरसी. कुठपर्यंत कंटिन्यू करायचं आहे, जोपर्यंत लगतच्या 2 अप्रॉक्सिमेशनच्या व्हॅल्यू करेक्ट अप टू डिसाइड ॲक्युरसी सेम येत नाही तोपर्यंत ही प्रोसेस कंटिन्यू करायची आहे. आपल्याला जॅकोबीज मेथडमध्ये माहिती आहे, गॉस सेडल मेथडमध्ये माहिती आहे. तसंच जोपर्यंत 2 लगतचे अप्रॉक्सिमेशन्स करेक्ट अप टू डिसाइड ॲक्युरसी सेम येत नाही तोपर्यंत ही प्रोसेस आपण कंटिन्यू करणार आहोत. समजा आपल्याला 4 डेसिमल प्लेसेस पर्यंत आन्सर काढायचं झालं तर आपण काय करणार, 2 लगतच्या अप्रॉक्सिमेशनच्या व्हॅल्यूज ऑब्झर्व करणार. जर त्या 2 लगतच्या अप्रॉक्सिमेशनच्या व्हॅल्यूज करेक्ट अप टू 4 डेसिमल प्लेसेस करेक्ट मॅच झाल्या तर आपण त्या ठिकाणी थांबणार आहोत. ठीक आहे, म्हणजे ब्रेक कुठं लावायचा, जोपर्यंत 2 लगतच्या अप्रॉक्सिमेशनच्या व्हॅल्यूज करेक्ट अप टू डिझायर्ड ॲक्युरसी सेम येत नाहीत तोपर्यंत ही प्रोसेस आपण कंटिन्यू करणार आहोत. गेटिंग दिस. दिस इज द सिंपल algorithm to find out one of the root of the given equation by using Newton Raphson method. Getting this? Okay, लक्षात आहे. येस, म्हणजे पहिल्यांदा डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. डेरिव्हेटिव्हचा बायसेक्शन मेथड आणि रेग्युलर फॉल्स मेथडमध्ये डेरिव्हेटिव्हची इन्व्हॉल्वमेंट नव्हती, पण न्यूटन रॅप्सन मध्ये आपल्याला डेरिव्हेटिव्ह घ्यावं लागेल. लक्षात आहे. व्हेरी सिंपल थिंग. ओके, नाउ हियर वी हॅव टू कन्सिडर वन रिमार्क. अल्गोरिदम संपला, आता एक रिमार्क बघूयात which is a very important. Yes, what is remark? We know that first approximation for the value of the root. What is the formula? Yes, first approximation for the value of the root. Symbol x1 is equal to formula काय आहे x0 minus f of x0 divided by f dash of x0. लक्षात आहे. म्हणजे पहिला approximation काढण्यासाठी RHSच्या फॉर्म्युल्यामध्ये x0 ची इन्व्हॉल्वमेंट आहे. What is x0? x0 is the initial approximation for the value of the root. आणि x0 हे आपल्याला स्वतः डिसाइड करायचं आहे. ओके, x0 हे आपल्याला स्वतः डिसाइड करायचं आहे. या सगळ्या मेथडमध्ये इनिशियल अप्रॉक्सिमेशन करेक्ट घेणं गरजेचं आहे. द इनिशियल अप्रॉक्सिमेशन x0 घ्यायचं चुकलं तर x1 चुकणार, तर x1 चुकलं तर पुढचे सगळे इटरेशन चुकत जाणार आहे. ठीक आहे, दॅट इज दिस होल मेथड डिपेंड्स अपॉन प्रॉपर चॉईस. रिमार्क मध्ये आपण काय लिहितोय, दिस होल मेथड डिपेंड्स अपॉन प्रॉपर चॉईस किंवा प्रॉपर सिलेक्शन काही म्हणा.
proper choice of a initial approximation. Okay, this whole method depends upon the proper selection or proper choice of a initial approximation. If we start by taking wrong initial approximation, जर आमचा समजा चुकून आपण wrong initial approximation घेऊन method start केली. If we start by taking wrong initial approximation, then this method gives worst result. Okay, or this method gives very bad results. Okay, समजा आपण सुरुवात करतानाच wrong initial approximation घेऊन सुरुवात केली तर या मेथडने कधीही लवकर रूट येणार नाही. That this method gives very bad results or this method gives worst result. Okay, म्हणजे अतिशय खराब रिझल्ट येणार आहे. ठीक आहे, म्हणजे जर प्रॉपर इनिशियल गेस करेक्ट केला नाही तर या मेथडने आपल्याला कधीही रूट मिळणार नाही आहे. दॅट इज दिस होल मेथड डिपेंड्स अपॉन प्रॉपर सिलेक्शन ऑफ इनिशियल अप्रॉक्सिमेशन. इफ वी स्टार्ट बाय टेकिंग रॉंग इनिशियल अप्रॉक्सिमेशन देन दिस मेथड गिव्स द वर्स्ट रिझल्ट. ओके, या मेथडने अतिशय खराब रिझल्ट येतात. ओके, त्यामुळे इनिशियल अप्रॉक्सिमेशन चुकू नये यासाठी पहिल्यांदा आपण काय करतोय, इंटरवल इन विच रूट ऑफ द गिवन इक्वेशन एक्झिस्ट काढतोय. ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा मी सांगितलं पहा, मगाशी आपण डिस्कस केलं, समजा आपली काहीतरी इंटरवल 5 ते 6 आली. ठीक आहे, समजा इनिशियल इंटरवल आपली आली 5 ते 6, म्हणजे f(5) ला व्हॅल्यू निगेटिव्ह आहे आणि f(6) ला व्हॅल्यू पॉझिटिव्ह आहे. समजा इनिशियल अप्रॉक्सिमेशन x0 इक्वल टू मी काहीतरी 10 घेतलं, चालेल का? चालेल का? डेफिनेटली चालणार नाही. कारण का? रूटच्या बाउंड्रीज काय आहेत? 5 ते 6, म्हणजे रूट जे काही असेल ते 5 ते 6च्या दरम्यानच असेल. आणि जर आपण इनिशियल अप्रॉक्सिमेशन इक्वल टू 10 घेतलं तर डेफिनेटली इनिशियल अप्रॉक्सिमेशन जर 10 घेतलं तर 10 ही व्हॅल्यू 5 ते 6च्या दरम्यानची नाहीच आहे. म्हणजे आपल्याला या इनिशियल गेसने कधीही न्यूटन रॅप्सन मेथडने करेक्ट सोल्युशन येणार नाही. ओके, त्यासाठी आपण पहिल्यांदा इंटरवल काढणार. 5 ते 6च्या दरम्यानची कोणतीही व्हॅल्यू घ्या, एनी व्हॅल्यू, 5 ते 6च्या दरम्यानची कोणतीही व्हॅल्यू ॲज अ इनिशियल अप्रॉक्सिमेशन म्हणून कन्सिडर करा. एकदा का 5 ते 6च्या दरम्यानची कोणती व्हॅल्यू घेतली तर तुम्हाला डेफिनेटली न्यूटन रॅप्सन मेथडने कमीत कमी नंबर ऑफ इक्वेशन्स मध्ये करेक्ट रूट मिळेल. ओके, जेवढं आपण रूटच्या जवळ इनिशियल अप्रॉक्सिमेशन घेऊ तेवढं नक्कीच आपलं कमी नंबर ऑफ इक्वेशन मध्ये रूट निघणार आहे. इनिशियल गेस कसा घ्यायचा, इनिशियल अप्रॉक्सिमेशन कसे घ्यायचे हे आपण ॲट द टाइम ऑफ एक्झाम्पल पाहूया. ओके, thus in this lecture we seen important method, that is a Newton Raphson method to find out the root of the given nonlinear equation. That is, we seen step by step procedure, that is algorithm to find out one of the real root of the given equation by using Newton Raphson method, which is quite different from that of dissection method as well as regular falsy method. Okay, let's stop here. Thank you.